nerve or when the blood vessel which is entering into a particular organ, then that nerve or blood vessel is called as afferent. Okay. Now second word which is used here is branchial. Now this word branchial is referred to many times we have come across this word branchial, suprabranchial, infrabranchial. So this word branchial is all the time related to which organ? Just a liver, but like hepatic, isn't it? Hello. When we say liver, the word hepatic is concerned. When we say renal, it is concerned with the kidneys. When we say cardiac, it is concerned with heart. So the word branchial is related to gills. Yes. So afferent gill blood vessel. Gills. So this is the blood vessel which is carrying blood to the gills. Of course, it has to be which type of blood? Gills kada kashyasathi janar blood? Ya afferent blood vessels madhe blood kasla asnar aahe? Deoxygenated. So this deoxygenated blood is carried by this afferent branchial vessels from the body and also from the kidneys, and it divides and gives rise to the branches into the interlamellar junctions. Baga, let us go back. Interlamellar junctions. See, ita apan diagram madhe dakole interlamellar junctions. The interlamellar junctions is, can you see this word blood vessels? Can you see these spots, circular spots in the diagram? These are the blood vessels. Kutla blood vessels hai? These are the afferent blood vessels which are supplying, see, supplying deoxygenated blood to the interlamellar junction. These branches unite to open into, so ata hai parat. They are divided into capillaries, and these capillaries reunite to form efferent branchial vessels. Ata, whenever the blood is passing through these interlamellar junctions, the gaseous exchange takes place. And when they reunite to form the efferent branchial vessel, the efferent branchial vessels carries oxygenated blood to the heart. So this is how the blood is supplied to the. Okay. Now how the working of the cilia or gills takes place? Lateral cilia of the gill filament and cilia of the mantle set up the current of water which enters the infrabranchial chamber through inhalant siphon, through like this, ether, through inhalant siphon. Cilia kute beat hota hai? Kutle cilia? Lateral cilia. Pratyek gill filament la asnar hai lateral cilia. They beat. Ani ka kutle cilia? Cilia present in the on this mantle lobes. They collectively beat to develop a water current. Kutun water current aat yetoy? From the inhalant siphon madhe. Kute yetoy? Infrabranchial chamber. The coming water current contains dissolved oxygen, fresh water hai. Along with this water current, microorganisms are also entering. That is, food is also entering into the infrabranchial chamber. Okay. From infrabranchial chamber, water enters the water tubes. Kashatun?
कशातून वॉटर ट्यूब्स मध्ये जाणार आहे, सरफेस वर काय आहे, छिद्र कसली आहेत, दीज आर कॉल्ड एज व्हॉट दोज ओपनिंग्स आर कॉल्ड एज, दीज आर कॉल्ड एज ऑस्टिया. बघा लक्ष द्या, कुठे येते हे, इथं इन्फ्रा, इथं ह्या म्हणजे पाणी आतमध्ये आलेलं आहे, इथं आलेलं आहे, इन्फ्रा ब्रँचियल चेंबरमध्ये आलेलं आहे. इन्फ्रा ब्रँचियलमध्ये दोन लॅबिन आहे, आउटर अँड इनर लॅबिन आहे. आउटर अँड इनर लॅबिनला काय छिद्र आहे, छिद्र कसे आहेत ह्या स्ट्रक्चरमध्ये आपण बघितलं, दीज आर ऑस्टिया, दीज आर ऑस्टिया. ह्या ऑस्टिया थ्रू आत पाणी येणार म्हणजे कशात येणार आहे, ही बॅग आहे, ही छिद्रित बॅग आहे, कंडक्टर बॅग आहे, त्याला भोकं आहे. आणि भोकं कशा बाजूला, एकाच बाजूला आतमध्ये पाणी जाते, आतमध्ये पाणी जाते म्हणजे कशात जाते, दोन लॅबलेअरच्या मध्ये जी पोकळी आहे त्याच्यात जाते. त्या पोकळी कशा काय म्हणले त्याला, दीज आर कॉल्ड एज वॉटर ट्यूब्स. लक्षात येत आहे का? हॅलो, लक्षात येत आहे? वॉटर ट्यूब्स मध्ये, वॉटर ट्यूब्स मध्ये पाणी येत आहे त्या छिद्रातून आतमधून आल्यानंतर. सी इट इज एंट्रिंग इन टू द वॉटर ट्यूब्स, वॉटर ट्यूब्स ऑफ द गिल्स लॅबिना थ्रू ऑस्टिया. आता इथं फूड पार्टिकल्स डू नॉट एंटर, फक्त पाणी आतमध्ये जातं. फूड पार्टिकल्स डू नॉट एंटर द वॉटर ट्यूब्स. फ्रॉम द वॉटर ट्यूब्स द वॉटर फ्लोज अपवर्ड, अपवर्ड कुठे येत आहे, अँड एंटर्स सुप्रा ब्रँचियल चेंबर. म्हणजे परत बघा, तुम्हाला दाखवतो, या वॉटर ट्यूब्समध्ये पाणी वर येत आहे, वर वर येत आहे म्हणजे कुठे येत आहे, सुप्रा ब्रँचियल चेंबरमध्ये येत आहे. सुप्रा ब्रँचियल चेंबरमध्ये येत आहे म्हणजेच आता आपण अजून ह्या डायग्राममध्ये बघूया. सुप्रा ब्रँचियल चेंबर इथून वर येणार म्हणजे सुप्रा ब्रँचियल चेंबरमध्ये. हा सगळा इन्फ्रा ब्रँचियल चेंबर आहे, खूप मोठा आहे. पाणी ऑस्टियामधून आत जाते, वॉटर ट्यूब्समधून परत बाहेर येते सुप्रा ब्रँचियल चेंबरमध्ये. सुप्रा ब्रँचियल चेंबरमध्ये पाणी आलं सुप्रा ब्रँचियल चेंबर, देन फ्लोज बॅकवर्ड इन टू क्लोएका अँड आउट थ्रू द एक्सहेलेंट सिफोन. म्हणजे इथून ते पाणी परत बाहेर जातं. सो दिस इज द कोर्स ऑफ वॉटर सर्क्युलेशन. असंच पाणी इथून आतमध्ये येते, वर जाते आणि याच्यातून पाणी बाहेर पडते. सो दिस इज हाऊ वॉटर एंटर्स अँड इट इज गिविंग आउट थ्रू द एक्सहेलेंट सिफोन. Now, gill receives deoxygenated blood from the kidney. Magashi sagitle supply mode deoxygenated blood from the kidney through the afferent branchial vessels gives branches to the efferent blood vessels. During its flow from afferent to efferent, exchange of gases takes place, blood gets oxygenated and carbon dioxide is released in the water. Water tubes cha side la kasle partitions ahet, सेफ्ट आहेत की नाही वॉटर ट्यूबच्या साईडला? आर यू गेटिंग मी? ऑन द साईड ऑफ द वॉटर ट्यूब्स द सेफ्टा आर देअर, ऑन द साईड्स ऑफ दिस वॉटर ट्यूब्स सेफ्टा आर देअर. सी दीज आर द सेफ्टा, निळ्या ह्याच्यात दाखवलेले सेफ्टा, हे वॉटर ट्यूबचे गॅप्स आहेत. दिस सेफ्टा आर नथिंग बट इंटरलॅमिलर जंक्शन्स. दिस इंटरलॅमिलर जंक्शन्स आर प्रोव्हाइडेड विथ द ब्लड वेसल्स, दे आर प्रोव्हाइडेड विथ ब्लड वेसल्स. सो एक्सचेंज ऑफ द gases gases takes place and blood it is becoming and carbon gases oxygenated and carbon dioxide is released in the water. So outgoing water current yachyamadhe kay asar hai, carbon dioxide is carried away, the nitrogenous waste products kidney pasun aale the and the fecal matter. Ata magashi apan je sangitlo hota ki food particles aat madhe jat nahi, hai ki nahi? फूड पार्टिकल्स कुठं गे, वेअर दे आर गोईंग? दिस फूड पार्टिकल्स विच आर कमिंग विथ द अलॉंग विथ द वॉटर करंट, दिस फूड पार्टिकल्स आपण इथं मग अशी वी हॅव मेन्शन दिस नॉचेस आहेत. हे सगळे नॉचेस सगळे काय होत आहेत, कंडक्टर बॅगच्या खालची पोकळी, खालची खाच. त्याला शब्द काय वापरलाय आपण, फूड ग्रूव्ह. लक्षात येत आहे का काय शब्द वापरलाय आपण, फूड ग्रूव्ह. मग हे अन्न सगळं मेंटलच्या सिलिया सुद्धा, मेंटलच्या सिलिया सुद्धा ते अन्न कण कुठे ढकलतात, या फूड ग्रूव्ह मध्ये ढकलतात. दिस फूड ग्रूव्ह, दिस फूड ग्रूव्ह ऍक्च्युली
दिस इज कॅरी या फूड ग्रुप मधून या इथून या लागूनच इथून बघा इथं असं दाखवलंय आणि एक एक एरो इथं पुढे दाखवलंय बघ दिसतोय का हा एरो दिसतोय पुढे गेलेला इथं कशाची लोकेशन आहे कशाची लोकेशन आहे इथं हा एज पर डायजेस्टिव्ह सिस्टीम इज कन्सर्न लोकेशन ऑफ माउथ इज देअर माउथ इज बाउंडेड बाय अपर अँड लोअर लिप्स इज इट इट कशा लिप्स तयार झालेले आहेत त्या काय सेन्सरी स्ट्रक्चर आहे त्या दोन्ही बाजूला माउथच्या काय स्ट्रक्चर आहे आउटर अँड इनर काय शब्द आहे त्याला विशिष्ट आउटर इनर what the structure is called as are see mujhe mala parat what the structure is called as kya bolle labial pulps yes labial pulps labial this food is tested by this labial pulps as they are and they are provided with the sensory cells and then that food is taken into this mouth म्हणजे लक्षात घ्या food grew मधून food कुठे जाते mouth कडे जाते लक्षात आलं का and then the food ची process from esophagus stomach and we have studied in the digestive system we have come across okay so here the food is passed this is the mechanism so what is the physiology of digestion is located in this when the water is passed through the water tubes in the gills gaseous exchange takes place carbon dioxide from the blood is diffused in the out in the water and dissolved oxygen from the water diffuses into the blood thus deoxygenated blood is oxidated which is carried to the heart this is the actual principle here but the mechanism the gills they are playing that important role in oxygenation have you got it so we'll have the highlights in short gills are the main respiratory organs kay structure hai gills sir patpat sanga mala ata gills che don je visible bhag hai te kay they are in the form of outer and inner gill lamina ka lamila hai kay lamina visceral mass this part I am asking this is outer gill lamina and ata outer and inner madhe farak kay tar inner ha motha hai outer ha chota hai ite sudha baka ha out inner motha hai are ha outer chota hai तर एकाचं स्ट्रक्चर जर बघितलं इफ यू स्टडी वन स्ट्रक्चर ऑफ द कशाचं स्ट्रक्चर बघतोय आपण एका स्ट्रक्चर बघतोय गिल लॅमिनाचं कशाने तयार झालेलं आहे इनर इनर अँड आउटर गिल लॅमिला ओके त्याच्यामध्ये पार्टिशन्स आहेत व्हर्टिकल कप्पे आहेत दिस पार्टिशन्स आर कॉल्ड अस सेप्टा विच एनक्लोजेस द वॉटर ट्यूब्स अँड दिस सेप्टा आर कॉल्ड अस interlamellar junctions and they are provided with the blood vessels entire gill lamina is porous having small openings these are called as ostia which are having ridges called as interfilamentary junctions all the notches of the vertical gill filaments they are closed ventrally they form the food groove एका गिल फिलामेंटचं स्ट्रक्चर जर बघितलं तर व्हॉट टाइप ऑफ थ्री डिफरंट टाइप्स ऑफ सिलिया आर प्रेझेंट फ्रॉन्टल लॅटरल अँड लॅट्रो फ्रॉन्टल सिलिया आर प्रेझेंट कशी अटॅचमेंट आहे गिल्सची आता दोन सुप्रा ब्रँचियल चेंबर कशामुळे दिसत आहेत बिकॉज ऑफ द पार्टिशन तर पार्टिशन कशामुळे तयार झालेलं आहे त्या पार्टिशनला काय म्हणलेलं आहे इट इज कॉल्ड एज स्टेनिडियल ऍक्सिस this is called as stenidial axis suprabrachial chamber w shape kasha kasa alala hai gill sa w shape baka
हा एक एक व्ही आहे तो आउटर गिल लॅमिन, हा दुसरा व्ही दिसतोय तो आहे इनर गिल लॅमिन ना, पण त्याचे ते दिस इज द आउटर गिल लॅमिना ऑफ द आउटर गिल लॅमिना, दिस इनर गिल लॅमिना ऑफ द आउटर गिल लॅमिना. पण आता इथं परिस्थिती हाऊ दिस इज लोकेटेड, सी द आउट इनर गिल लॅमिना ऑफ, इनर गिल लॅमिना ऑफ आउटर गिल लॅमिना इज अटॅच टू द आउटर गिल लॅमिना ऑफ द इनर गिल लॅमिना एंटीरियरली किंवा डॉर्सली टू फॉर्म द टिनिडियल ऍक्सिस, टू फॉर्म द टिनिडियल ऍक्सिस. सो इन दिस वे द डब्ल्यू शेप गिल्स आर प्रेझेंट, दे आर प्रेझेंट इन द, सो व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट टू बी नोटेड, द गिल्स आर टिनिडियम विच इज प्रेझेंट विच इज इन द डब्ल्यू शेप. सो दिस गिल्स आर हायली वेस्क्युलराइज्ड, प्रोव्हाइडेड विथ द ब्लड वेसल्स, द ब्लड वेसल्स आर सप्लाय टू द इंटर लॅमिनर जंक्शन्स ड्युरिंग द सेटिंग ऑफ द वॉटर करंट, द लॅटरल सिलिया दे अँड द सिलिया ऑफ द मेंटल कॅव्हिटी दे बीट विगरसली टू क्रिएट द वॉटर करंट, अँड वॉटर करंट इज क्रिएटेड अँड वॉटर एंटर्स इन टू द मेंटल कॅव्हिटी थ्रू दिस इन करंट सिफॉन, एंटर्स इन टू द इन्फ्राब्रेंचियल चेंबर, द सिलिया अगेन बीट्स ऑफ द मेंटल लोब अँड डायवर्ट्स द वॉटर एंटीरियरली, एंटीरियरली म्हणजे टुवर्ड्स द गिल लॅमिना, गिल लॅमिना आतमध्ये जातं कुठून, ऑस्ट्रियामधून पाणी वॉटर ट्यूब्समध्ये येतं आणि वॉटर ट्यूब्समधून पाणी सुप्राब्रँचियल चेंबरमधून परत पाणी बाहेर जातं. ड्युरिंग दिस कंटिन्युअस फ्लो, ड्युरिंग दिस कंटिन्युअस फ्लो, बट द फूड पार्टिकल नेवर एंटर्स इन टू द वॉटर ट्यूब्स, इन्स्टेड दे आर ट्रॅप्ड इन टू द लोअर मार्जिन ऑफ द गिल लॅमिना विच फॉर्म द फूड ग्रूव अँड इट इज डायवर्टेड टुवर्ड द माउथ, इट इज डायवर्टेड टुवर्ड्स द माउथ. सो गॅसेस एक्सचेंज टेक्स प्लेस एज द गिल्स आर सप्लाइड विथ द एफरेंट ब्रेंचियल वेसल्स विच कॅरीज डिऑक्सिजनेटेड ब्लड एट दिस, वाईल द ब्लड इज पासिंग थ्रू दिस इंटर लॅमिलर जंक्शन्स एक्सचेंज ऑफ गॅसेस टेक्स प्लेस एट द ब्लड वेसल्स रियुनाइट टू फॉर्म द एफरेंट ब्रेंचियल वेसल एंड अगेन द ऑक्सिजनेटेड ब्लड फ्रॉम दिस एफरेंट ब्रेंचियल वेसल्स इज कॅरीड टुवर्ड्स हार्ट टू सो टू सप्लाय टू द डिफरंट पार्ट्स ऑफ द इन दिस वे द मेकॅनिझम ऑफ द गॅसेस एक्सचेंज. सो दीज आर द रेफरन्सेस, आय होप दॅट यू हॅव फॉलोड वॉट एव्हर विच वी वॉट एव्हर आय हॅव डिस्कस्ड, हॅव यू फॉलोड? हॅलो, हॅव यू फॉलोड वॉट वी हॅव डिस्कस्ड टिल नाउ? कम ऑन आन्सर मी. हॅलो हॅलो, ओके निकिता, सौरभ, सूरज, सर, ओके. सो शॅल वी स्टॉप? येस सर, ओके, थँक्यू. Stay home, stay safe, and have a nice time. Hello. Hello. Yes. हा सर, येतोय आवाज? थांबूया का मग, काय विचारायचं तुम्हाला? इफ यू हॅव एनी क्वेरीज यू कॅन आस्क मी क्वेश्चन्स. येस, इफ यू हॅव एनी क्वेश्चन्स यू मे आस्क ऑर विल स्टॉप. एनी क्वेश्चन्स? Yes sir, I hope you have. Yes, if you want to ask questions you may ask me, or if not we'll stop it. So shall we stop? Thambuya ka Nikita, thambuya ka? हॅलो हॅलो
थांबूया का? बंद करू का? ऐकू येते का? हो सर चालते. बंद करू का? काही शंका आहेत का? सर आम्हाला ना नाही नाही हा पीडीएफ मिळालाय झूलॉजीचा पूर्ण सिलेबस. हा सर. हा हा हॅलो. हा बोल बोल. हा हा बोल ना, ऐकतोय. ऐकू येत आहे का? सर आय हॅव अ क्वेश्चन. येस येस यू मे आस्क द क्वेश्चन. हा येस हॅलो. आस्क द क्वेश्चन, आस्क द क्वेश्चन. सर माझा आवाज येतोय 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 येतोय. येस आय कॅन हिअर यू. बोल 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 ना. हा बोल ना. हॅलो. हा सर आवाज येतोय माझा. येतोय. सर आम्हाला नझूलॉजीचा तो पूर्ण पीडीएफ मिळालाय, पण त्यातला किती आपल्याला सिलेबस पाहिजे का? हॅलो. सिलेबस हवाय का? हा सर तो झुलॉजीचा आहे. झुलॉजीचा सगळं सिलेबस मिळणार आहे, पण त्या आपल्याला कॉमनला जो सिलेबस आहे की नाही. हॅलो. तो जो पेपर आहे का? हा सिलेबस मिळालाय, पण त्यातला सांगतो कॉमन. कॉमन म्हणजे कुठला सिलेबस? आपले जे पेपर्स आहेत ना, आपले जे पेपर्स आहेत, पेपर पाचवा. पेपर पाचवा आपला आहे, पेपर सहावा. आपल्याला कॉमनला किती आहे ते कळत नाहीये. ते सांगतो त्या कॉमनचे पेपर कुठले. तो मॉलिक्युलर बायोलॉजीचा पेपर आहे की नाही? मॉलिक्युलर बायोलॉजी तो पेपर तुमचा कॉमनचा पेपर. ओके, लक्ष देत आहे. मॉलिक्युलर बायोलॉजी हा तुमचा कॉमनचा पेपर आहे. दुसरं बायोस्टॅटिस्टिक्स अँड बायो इन्फॉर्मेटिक्स आहे ना, बायोटेक्निक्स. येस सर. हा सुद्धा तुमचा कॉमनचा पेपर आहे. कॉमनचा पेपर. पण यादव सर जे शिकवतात का? यादव सर. हॅलो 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 हॅलो. यादव सर शिकवतात की नाही? शनिवारी लेक्चर असतात त्यांचं. यादव सर जे शिकवतात की नाही सर, तो सिलेबस येतोय ना? हा यादव सर जे शिकवतात की नाही, शनिवारी त्यांचं लेक्चर असेल. यादव सर हा त्यांचं लेक्चर तुम्ही करा. यादव सरांचं ते एंडोक्राइनॉलॉजी शिकवतात ना, एंडोक्राइन फिशची. हॅलो. तर ते लेक्चर कारण तो सेम पोर्शन तुमच्या पेपर सिक्स मध्ये आहे. सेम पोर्शन तुमच्या पेपर सिक्स मध्ये आहे. लक्षात येत आहे? हो.